नमस्कार, आज आपण बनवणार आहोत व्हेज मंचुरियन। तर चला तर मग सुरू करूया। मंचुरियन बनवण्यासाठी आपण सर्वात आधी एका ताटामध्ये कोबी घ्यायची 1 वाटी, थोडंसं बारीक कापलेले गाजर, दोन बारीक कापलेल्या हिरव्या मिरच्या, अद्रक आणि 2 गड्डे लसूण। आता आपण याच्यामध्ये टाकणार 4 चमचे मैदा, 2 चमचे कॉर्नफ्लॉवर, 2 चमचे तांदळाचे पीठ, चवीनुसार मीठ, थोडासा ऑर्गॅनिक फूड कलर। जर तुमच्याकडे फूड कलर नसेल तर नाही घातलं तरी चालेल। आता ह्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं चांगलं। याच्यामध्ये 2 चमचे पाणी टाकून अजून एकदा मळून घ्यायचं व्यवस्थित। आता हे मिश्रण व्यवस्थित मळून झालेलं आहे। आता आपण याचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे। आता आपण या गोळ्यांना तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे आहेत। मंचुरियन तळताना आपण गॅस फास्ट नाही ठेवायचा, थोडा मीडियमच ठेवून तळायचे आहेत। आता आपले मंचुरियन तयार झालेले आहेत। आता आपण यांना सर्व करूया।